ग्रंथात आहे आपल्या जगण्याचं सार, ग्रंथच आहेत जगण्याचा आधार. काळाच्या ओघात लोप पावत आहे हा वारसा, आम्ही तो जपण्याचा घेतलाय वसा. नव्या पिढीसाठी खुलं ज्ञानाचं भांडार, उलगडणार अनमोल ग्रंथांचे अंतरंग. प्राध्यापक मोहन बेटावतकर यांच्या ग्रंथ भांडारातून, त्यांच्याच ग्रंथांच्या खजिन्यातून ग्रंथमंथन. नमस्कार, मी देवयानी वरसकर. ग्रंथमंथन या कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. ग्रंथांची परंपरा भारतवर्षाला प्रचंड मोठी आहे आणि याच ग्रंथांचा अभ्यास आपण करणार आहोत प्राध्यापक मोहन बेटावतकर सर यांच्यासोबत. या ग्रंथांचं अंतरंग काय आहे, या ग्रंथांमध्ये काय दडलेलं आहे आणि त्याचा रेलेव्हन्स किंवा त्याचा आत्ताच्या जगाशी कसा काही ठोकताळे आपण बांधू शकतो, या सगळ्याची चर्चा आपण प्राध्यापक मोहन बेटावतकर सर यांच्याबरोबर करणार आहोत. प्राध्यापक मोहन बेटावतकर सर यांची ओळख आपल्या सगळ्या दर्शकांना आहेच. प्राध्यापक मोहन बेटावतकर हे मंत्रशास्त्र अभ्यासक आहेत, त्याशिवाय ते वास्तुशास्त्रज्ञसुद्धा आहेत. वास्तू संदर्भातल्या अनेक गोष्टींची माहिती ते अनेक जणांना सांगत असतात आणि त्यांचे ठोकताळे अत्यंत अचूक असे असतात. मोहन सर, तुमचं खूप खूप स्वागत करते ग्रंथमंथन या कार्यक्रमामध्ये. नमस्कार. आपण या कार्यक्रमामध्ये पहिल्यांदाच जो ग्रंथ घेतलेला आहे त्याचं नाव आहे सहदेव भाडळी. सहदेव भाडळी या ग्रंथाची चर्चा गेल्या काही महिन्यांपासून म्हणजे 2-3 महिन्यांपासून समाज माध्यमांवरती प्रचंड प्रमाणात आहे आणि ती होती श्रावण महिन्यात आलेल्या अधिक मासामुळे. श्रावण हा जर अधिक मास असेल तर अवर्षण होईल असं सहदेव भाडळी या ग्रंथामध्ये लिहिलेलं होतं आणि ते तंतोतंत खरं ठरलं आणि तेव्हापासून या ग्रंथाची प्रचंड चर्चा सुरू आहे. परंतु हा ग्रंथ म्हणजे नक्की काय आहे, सहदेव भाडळी या ग्रंथामध्ये काय काय दडलेलं आहे, याची उत्सुकता सगळ्यांनाच लागून राहिलेली आहे. पहिल्या भागामध्ये आपण बघितलं सहदेव भाडळी यांच्या जन्माची कथा, त्यांना जे काही त्रिकाल ज्ञान प्राप्त व्हायला पाहिजे होतं म्हणून केलेली साधना आणि हैबत बाबांनी हे सगळं एकत्रित करून ते समाजासमोर, समाज माध्यमांसमोर किंवा तत्कालीन समाजासमोर, सर्वसामान्य लोकांसमोर आणण्यासाठी काय काय प्रयत्न केले याची माहिती आपण घेतली. ती तर अत्यंत उत्सुकतापूर्ण होतीच, परंतु आज या दुसऱ्या भागामध्ये या ग्रंथाचं खरं अंतरंग काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत मोहन सरांकडून. मोहन सर, पुन्हा मी तुमचं एकदा स्वागत करते. सर, आपण ह्या सहदेव भाडळी ग्रंथाच्या पहिल्या भागामध्ये, ग्रंथमंथन या पहिल्या भागामध्ये सहदेव भाडळी या ग्रंथाची सुरुवात आपण केलेली आहे. मला असं वाटते की या संदर्भातली माहिती आपण खूप पहिल्या भागामध्ये घेतली आणि त्यामुळे उत्कंठा आणखीन वाढीस लागलेली आहे. हा जो काही सहदेव भाडळी ग्रंथ आहे त्यामध्ये शकून किंवा अनेक म्हणजे तत्कालीन जे काही गेयता किंवा समाजाला चांगलं कसं वाटेल या पद्धतीने त्याच्यामध्ये त्याचं वर्णन केलेलं होतं. या ग्रंथासंदर्भामध्ये आणखीन तुम्ही काय सांगू शकाल, कारण ही उत्कंठा खरंच आता वाढायला लागलेली आहे. मुळातच मी सांगितलं होतं की हा ग्रंथ ज्योतिषशास्त्राच्या संबंधित असा ग्रंथ आहे आणि त्यामुळे सामान्य जनांना, व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना अतिशय उपयोगात येईल अशा प्रकारचे ठोकताळे, अदमास, शकून, मुहूर्त, फलनिष्पत्ती इत्यादी गोष्टी ह्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. आता मी मुळात मंत्रशास्त्राचा अभ्यासक असल्यामुळे मी जेव्हा ह्या ग्रंथाचा अभ्यास करायला लागलो तेव्हा मला एक जरा वेगळी गोष्ट सापडली. ती म्हणजे नक्षत्र पिढेवरती दिलेले उपाय. इतर ग्रंथांमध्ये नक्षत्र पिढेवरती दिलेले उपाय जे आहेत ते सामान्य जनाच्या आटोक्यात येणार नाही असे असतात, परंतु याच्यात अतिशय साधे सोपे दिलेले दिसते. म्हणजे एखादं नक्षत्र आहे त्याची जर कधी तुम्हाला पिढा असेल तर ती पिढा किती दिवस आहे हे सुद्धा यात दिलेलं आहे. बर. त्याचबरोबर त्या पिढेवरचा उपाय म्हणून एखाद्या वृक्षाची आराधना पण करायला सांगितलेली आहे. अच्छा. आणि एक साधा सोपा उपाय त्याच्याबरोबर इतर उपाय म्हणून दिलेला आहे. आपण आता उदाहरणादाखल मी सांगतो. जेव्हा आपले नक्षत्र, आपण नक्षत्रांची लिस्ट किंवा यादी तपासतो तेव्हा पहिलं नक्षत्र येतं अश्विनी. आपण त्या अश्विनी नक्षत्राविषयी बघू. अश्विनी नक्षत्राची पिढा ह्या पुस्तकानुसार
ही 7 दिवसच असते. आणि जर कधी अशी पीडा तुम्हाला सुरुवात झाली तर तुम्ही कुचला नावाच्या वृक्षाचं पूजन करा, म्हणजे ही पीडा तुमची नाहीशी होईल किंवा तिची तीव्रता कमी होईल. त्याचबरोबर इतर उपायांमध्ये इथे सांगितलंय की ब्राह्मणाला शिदा द्या, आणि त्याचबरोबर दुसरा उपाय जो दिलेला आहे त्याच्यातला की तुम्ही त्याचबरोबर अन्नदान करा. म्हणजे इतकं साधा सोपा उपाय दिलेला आहे. आपण दुसरं एक उदाहरण घेऊया त्यातलं. दुसरं म्हणजे अश्लेषा नक्षत्र, असं मधलंच कुठलं तरी. अश्लेषा नक्षत्राची जी पीडा आहे ती ह्या ग्रंथानुसार 15 दिवस चालते. आणि जर कधी ती पीडा तुम्हाला सुरू झाली आणि तुम्ही जर कधी चाफ्याच्या वृक्षाची पूजा केली तर ती तात्काळ नाहीशी होते किंवा तिची तीव्रता कमी होते. आणि ह्याच्यामध्ये इतर उपाय जे दिलेले आहेत त्याच्यामध्ये गायींना चारा घाला, नाही तर मुंग्यांना साखर घाला. हे इतके साधे सोपे आणि सामान्य जनांच्या आटोक्यात येतील अशा प्रकारचे ते उपाय दिलेले. आणि म्हणून हा सामान्य जनांसाठीचा ज्योतिषशास्त्रातला ग्रंथ आहे असा त्या ग्रंथाने पण दावा केला आणि मला पण तसं वाटतं. नक्कीच. पण आता ह्याच्याबरोबर मी अजून एक सांगतो तुम्हाला, की म्हणजे सांगण्यासारखं आहे ते, म्हणजे ह्याच्यामध्ये जे काही बाकीच्या कॅल्क्युलेशन किंवा इतर गोष्टी दिलेल्या आहेत त्या बऱ्यापैकी जुळलेल्या आहेत. आता संवत्सरांचाच आपण विषय घेऊ. संवत्सर हे एकूण 60 संवत्सर आहेत. ते 60 असे एक ते सलग असे 60 संवत्सर आहेत. ते नारदाला जे 60 पुत्र झालेत या पुत्रांची नावं त्याला दिलेली आहेत. आणि 60 संवत्सर संपले की परत पहिल्यापासून सुरू होत. संवत्सर म्हणजे आपल्या शास्त्राच्या दृष्टीने वर्ष. बरोबर. प्रत्येक वर्षाला आपण दिलेलं नाव आहे. आता हे जे नाव आहे त्याच्यातलं तुम्हाला चालू संवत्सर जे काही बघायचं असेल तर त्याच्यासाठी लगेच पंचांग बघावं लागेल. पण तू सहदेव भाडळीच्या मते पंचांग बघण्याची पण आवश्यकता नाही. एखाद्या वेळेस पंचांगात पण चूक असू शकते, पण तुम्हाला जर कधी तुमच्याजवळ याची लिस्ट असेल तर तुम्हाला सहजगत्या या संवत्सर कुठलं हे शोधता येतं. आणि त्याच्यासाठी जे ठोकताळे दिले आहेत या पुस्तकात त्याच्यात असं सांगितलंय की शालिवाहन शक बघा जे असेल ते, त्या शालिवाहन शकामध्ये तुम्ही 12 ऍड करा, 12 मिळवा आणि या सगळ्याला 60ने भाग द्यायचा. आपण आता हे वर्ष जे आहे हे 2023-24 याला शालिवाहन शक जे आहे ते 1944 असं चालू आहे. ह्या 1944 मध्ये आपण 12 मिळू म्हणजे ते 1956 होता. आता 1956 जर कधी 60ने आपण बाळबोध प्रमाणे म्हणजे लहानपणी जसा भागाकार शिकलो त्या पद्धतीने जर कधी भाग दिला तर पहिल्यांदा जो काही आकडा येतो तो 1, 9 आणि 5 असा येतो, म्हणजे 195 येतो. 195ला 60ने भाग देताना आपल्याला 3चा भाग द्यावा लागेल, म्हणजे सायंत्रिक 18 म्हणजे 180. 195 मधून 180 गेले तर उरतात 15. आणि या 15 वरती शेवटचा जो आकडा उरलेला आहे त्यातला 6 तो कॅरी फॉरवर्ड करायचा, म्हणजे 156 राहतात. ह्याला जर कधी परत 60ने भाग दिला तर 2चा भाग जातो, म्हणजे 6 दुणे 12 120. 120 जर कधी याच्यातून कमी केले 156 मधून तर ते उरतात 36. 36 हा जो आकडा आहे तो संवत्सराचा आकडा आहे. आणि जर कधी आपण ती लिस्ट बघितली संवत्सरांच्या नावांची तर ते शुभकृत नाव संवत्सर येतं. आणि हे जर कधी पडताळून बघितलं तर हेच संवत्सर सध्या चालू आहे. बरोबर. म्हणजे बघा हे पण ठोकताळे या सहदेव भाडळीमध्ये दिलेले आहे. नक्कीच सर. म्हणजे ह्या अनुषंगाने सांगायचं. बरोबर. जसा म्हणजे जसजसं ह्या ग्रंथाच्या अंतरंगामध्ये आपण शिरतोय तसतसे अनेक अद्भुत असे विषय ह्या ग्रंथामध्ये दडलेले अनेक अद्भुत विषय की जे सर्वसामान्यांशी निगडीत आहेत अशा विषयांची आपल्याला माहिती होते की जी नाहीये माहिती. रत्न बाहेर पडतायत. हा नक्कीच नक्कीच रत्न बाहेर पडतायत. नक्कीच सर. आणि जसा तुम्ही वनस्पतींचा जो विषय सांगितलात की एखादं नक्षत्र असेल तर त्या नक्षत्राला जर त्या वनस्पतीची पूजा केली किंवा त्या वनस्पतीचं पूजन केलं तर निश्चितच त्याची जी काय नक्षत्रपीडा असेल ती थोडीशी कमी होते. मला वाटते हा निसर्गाशी जो आपला संबंध आहे हा पूर्वापारपासूनचा चालत आलेला आहे. आणि वनराई किंवा देवराई हा सुद्धा त्याचाच एक भाग होता. अनेक वेळेस आपण म्हणतो की अर्जुन पिंपळ वृक्षाच्या फेऱ्या मारत असत बायका किंवा वटवृक्षाच्या फेऱ्या मारत असत किंवा जर रुईच्या झाडाजवळ जाऊन त्याला वंदन करत असत. याचा संबंध त्या वृक्षाच्या
औषधी वनस्पती किंवा औषधांची त्याचे जे औषधी गुणधर्म आहे याच्याशी असावा आणि तो नक्षत्रांशी त्याला त्याची जोडणी करून सर्वसामान्य लोकांचं आरोग्य आणि त्याला त्या तेव्हाच्या त्या पिढीपासून दूर करण्यासाठीचा एक साधा सोपा उपाय याच्यामधून दिलेला असावा असं मला वाटते. नक्कीच नक्कीच अगदी बरोबर आहे लॉजिक. बरोबर. सर, हे करत असताना म्हणजे आता ही तर इथपर्यंत तर आलेलो आहोत, मला असं वाटते की जेव्हा मूल एखादं जन्माला येते त्यावेळेस हिंदू धर्मामध्ये तरी आपण पहिल्यांदा काय करतो तर त्याची वेळ, जन्माची वेळ आपण घेतो आणि पहिल्यांदा आपण त्याची जन्मपत्रिका काढतो. पहिल्यांदा नावरस काढली जाते किंवा कुठल्या नावावरून कुठल्या अक्षरावरून त्याचं नाव ठेवावं आणि नंतर त्याची पत्रिका काढली जाते. मग ह्या पत्रिकेमध्ये त्या मुलाच्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या अनेक घटनांचा क्रम किंवा त्याच्या आयुष्यामध्ये येणारे चांगले प्रसंग, वाईट प्रसंग, कुठला काळ त्याला चांगला असू शकतो, कुठला थोडासा वाईट असू शकतो, ह्याचा थोडासा एक माहिती दिलेली असते. हे जे काही आहेत, हे जे काही ठोकताळे आहेत, हे जे काही फलज्योतिष आहे, हे त्या मुलाच्या जन्माशी असलेलं निगडीत असलेलं फलज्योतिषाशी संबंधित सुद्धा काही गोष्टी या ग्रंथामध्ये दिलेल्या आहेत का? हो, नक्कीच. या ग्रंथात याचा सगळ्यात जास्त उहापोह केलाय असं मी म्हणेन. कारण पत्रिका म्हटलं की त्याच्यात थोडेसे रिस्ट्रिक्शन्स आले, परंतु ह्याच्यामध्ये जन्मफल देताना सहदेव भाडळीने अतिशय विस्तृत दिलेलं आहे. म्हणजे ते नुसतं त्याची जरी मी नुसती लिस्ट सांगितली तरी सुद्धा आपल्याला थकायला होईल. म्हणजे बघा, जन्म जो झाला एखाद्या बाळाचा तर त्या जन्म नक्षत्राप्रमाणे तर फल दिलेलंच आहे, परंतु ती फलनिष्पत्ती देताना त्या नक्षत्राचं वैशिष्ट्यपूर्ण असलेलं फळ ह्याच्याशी त्याचा उहापोह जास्त केलेला, त्याची सांगोपांग चर्चा केली. आता त्याचं उदाहरणच द्यायचं आहे तर जन्म कुठल्या नक्षत्रावरती एकदा दिला की त्या नक्षत्राचं फल सांगितलं जातं. म्हणजे त्या नक्षत्राच्या जन्मफलाप्रमाणे त्या जातकाचं म्हणजे त्या बाळाचं आयुर्मान किती राहील, त्याचबरोबर त्या जन्म नक्षत्राच्या ज्या काही भाग आहेत म्हणजे ते जे आहे त्याच्याप्रमाणे त्याचा गण कुठला राहील. म्हणजे तो आपण म्हणतो की राक्षसगण, देवगण वगैरे वगैरे, हे सगळं शोधता शोधता पुढे त्याची जी काही नावरास आहे ही जन्म नक्षत्राप्रमाणे काढल्या जाते. मग एकदा नावरास काढली की त्या राशीप्रमाणे घात नक्षत्र शोधलं जातं. हे सगळं यात दिलेलं आहे. घात नक्षत्र दिल्यानंतर मग जन्म मूळ नक्षत्रावरती झाला तर काय होईल, जन्म जर कधी वद्य पंचमीस झाला तर काय मुलाच्या जातकावरती त्याचा परिणाम होईल, जन्म जर कधी अयोग्य अशा योगावरती झाला किंवा अशुभ योगावरती झाला तर काय होईल, अमावस्येचं जन्मफल काय, हे एवढं तर सगळं दिलेलंच आहे. पण तू ह्याचबरोबर घातवार, घाततिथी, घात नक्षत्र, घात चंद्र इथपर्यंत सांगोपांग एका नक्षत्राच्या, एका मुलाच्या, एका जन्मावरती त्याची चर्चा दिलेली आहे. मग 27 नक्षत्रांचे 27 हे सगळे प्रकार दिलेले आहे. म्हणजे किती विस्तृत आहे बघा. पण तू हे निव्वळ झालंय फक्त जन्म नक्षत्राविषयी. पण जन्म नक्षत्राबरोबर जन्मतिथी, जन्मवार, जन्मकरण, जन्मयोग, जन्म मास, जन्म पक्ष, जन्म संवत्सर ह्याच्या सकट माहिती दिलेली आहे. म्हणजे नुसतं जन्माच्या तारखेचा आणि वेळेचा जर कधी विचार केला तर इतकी विस्तृत चर्चा ह्या ग्रंथामध्ये दिली आहे. पण हे झालं नुसतं जन्माच्या वेळेबरोबर. पण त्या बाळाच्या जन्म झाल्यानंतर अजून कितीतरी विधी येतात. आता त्या बाळाच्या जन्माचं आता आपण नुसतं जन्माविषयी एवढं बघितलं. आता आपण त्याच्या जन्माच्या नंतरच्या गोष्टी बघू. जन्मानंतर सगळ्यात पहिला भाग येतो तो त्या बाळाचं नाव ठेवणं. बरोबर. तर ह्या नाव ठेवण्याबद्दल ह्या भाडळीचं मत अतिशय स्पष्ट आहे. तिने एक कवन दिलेलं आहे. ते कवन आहे पुत्र 12 कन्या 13. भाडळी म्हणे न पडा आता मुहूर्ताच्या विचारा. मी परत सांगतो थोडस अडखळल्यामुळे. पुत्र 12 कन्या 13. भाडळी म्हणे न पडा अन्य मुहूर्ताच्या विचारा. म्हणजे पुत्राचा जन्म झाला तर 12व्या दिवशी, कन्येचा जन्म झाला तर 13व्या दिवशी. या दिवशी तुम्ही बाळाला पाळण्यात घालून नामकरण करून टाका. त्याच्यासाठी अन्य मुहूर्त बघण्याची गरज नाही असं भाडळीने त्याच्यात म्हटलंय. पण हे झालं फक्त त्या बाळाच्या नावाचा मुहूर्त. ह्याच्या पुढे ज्या काही गोष्टी क्रमाने येतात त्याचे सगळे सांगोपांग मुहूर्त
याच्यामध्ये दिलेले आहे. बर. आता ह्याच्या पुढचा सगळ्यात भाग काय येतो तर पहिल्यांदा आपण बाळाला घुटी पाजतो. बाळ लहान जे असतं त्याला घुटी. मग हा घुटी पाजण्याचं विशिष्ट नक्षत्र त्याच्यात दिलेलं आहे की ह्या नक्षत्राच्या मुहूर्तावरती बाळाला घुटी पाजा. हेच झालं. त्यानंतर कुठल्या नक्षत्रावरती ह्या बाळाचे कान टोचावेत हे सगळं दिलेलं आहे. कुठल्या वारी कान टोचावे हे सुद्धा दिलेलं आहे. त्यानंतर किती महिन्यांनी, कुठल्या वारी, कुठल्या नक्षत्रावरती, कुठल्या तिथीवरती, या कुठल्या पक्षावर त्या बाळाचं जे काही आहे योगा आणि कुठल्या योगावरती त्या बाळाचं उष्टावण करायचं हे सगळं दिलेलं आहे. म्हणजे नुसतं उष्टावणासाठी बघा, नक्षत्र बघितलं, योग बघितला, कर्ण बघितलं, पक्ष बघितला, वार बघितला, तिथी बघितली आणि ह्याच्याप्रमाणे किती महिन्यांनी ते करायचं हे सगळं सांगितलेलं आहे. बरोबर. पण हे उष्टावणाचं झालं. मग त्याच्यानंतर कुठल्या नक्षत्रावरती, कुठल्या वारी बाळाला प्रथम शाळेत पाठवायचं, कुठल्या नक्षत्रावरती, कुठल्या वारी बाळाची मौंज करायची, त्यात तिथी पण आली, इतर पण मुहूर्त आले. त्याचबरोबर बाळाचे हे झालं शाळेत पाठवण्यापर्यंत. पण त्याचबरोबर बाळाला नवीन वस्त्र जर कधी घालायचं असेल तर ते कुठल्या नक्षत्रावरती आणि कुठल्या वारी घालावं, त्याचबरोबर कुठल्या तिथीला घालावं हे सुद्धा त्यात दिलेलं आहे. पण मग हे आपण आलो इथपर्यंत नवीन वस्त्रापर्यंत. त्याचबरोबर जरासं बाळ मोठं झाल्यानंतर त्याला तेलाने आंघोळ घालण्याची पद्धत होती. मग त्याच्यासाठी पण मुहूर्त दिलेला आहे. कुठल्या वारी, कुठल्या नक्षत्रावरती बाळा तेलाने आंघोळ घालायची. हे इतकं सगळं तर मॅडम दिलेलं आहे. पण मला नवल त्यातलं एक वाटलं की अतिशय सविस्तर अशी एक गोष्ट दिलेली, ती म्हणजे कुठल्या नक्षत्रावर, कुठल्या वारी, कुठल्या तिथीला बाळाची हजामत करावी ह्याचा पण मुहूर्त दिलेला आहे. बरं. अच्छा. आता बघा केवढी मोठी लिस्ट आहे ही. बरोबर. त्या बाळाच्या जन्मावर हा इतका सांगोपांग विचार, सविस्तर विचार हा सगळा या सहदेव भाडळीमध्ये केलेला आहे. नक्कीच. सर, हे जे सांगताय तुम्ही की म्हणजे बाळाच्या जन्मानंतर त्याचे अनेक विधी असतात. जसं पहिलं म्हणजे त्याचं बारसं करणं, ह्याच्यापासून त्याची हजामत केव्हा करावी इथपर्यंत, म्हणजे तो मोठा होईपर्यंत. हा, ते त्याचं म्हणजे पहिल्यांदा त्याचं दाढी केव्हा करावी इथपर्यंतच जर त्याच्यामध्ये दिलेलं आहे तर त्याचा किती अभ्यास या सहदेव आणि भाडळीने करून ठेवलेला आहे. आणि तो 13व्या शतकामध्ये त्यांनी ह्याचे सगळे ठोकताळे हे बांधून ठेवलेले आहेत. आणि मला वाटते त्याप्रमाणे आपल्याकडे कार्यकरण होत असते. फक्त आता आपल्या फास्ट लाईफमध्ये आपण हे कुठेतरी पाठीमागे सांडून आपण सगळं ओव्हरलॅप करून उड्या मारून पुढे जात चाललेलो आहोत. आणि त्यामुळेच कदाचित हे ग्रंथ आपण कुठेतरी आपल्या जीवनापासून आपण बाजूला करत चाललेलो आहोत. निश्चितच सर, जेवढी आपण ह्या ग्रंथाचं अंतरंग आपण बघतोय तसं खरंच ह्याची उत्कंठा खरंच वाढीच लागलेली आहे. सर, तुम्ही पहिल्यापासून म्हणालेला होतात की सहदेव भाडळी हा जो ग्रंथ आहे, हा ग्रंथ की गेयता तर त्याच्यामध्ये असायला पाहिजे, कारण तत्कालीन लोकांना ते समजायला पाहिजे किंवा ती आवड निर्माण व्हायला पाहिजे म्हणून. परंतु पूर्ण ग्रंथच हा जो आहे हा अंदाज, अदमास, ठोकताळे, फलज्योतिष, मुहूर्त किंवा शकुन याच्यावरती आधारित आहे. हे जे काय आहे हे काय आहे ते थोडंसं आम्हाला विस्तृतपणे सांगा. आता आपण ते ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपण आता विचार केला तर त्याच्यापैकी आपण आता ह्या संदर्भात बघू की काय म्हणजे जे काही ठोकताळे असे आपण प्रत्येक गोष्टीचा एक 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 पार्ट घेऊ. म्हणजे जे शकुन आहे, अदमास आहे, फल आहे, ठोकताळे आहेत किंवा मुहूर्त आहेत. तर मी आता पहिल्यांदा ठोकताळ्यांविषयी सांगतो. ठोकताळे असंख्य प्रकारचे ठोकताळे ह्या ग्रंथामध्ये दिलेले आहेत. त्यातला अगदी जनसामान्याशी निगडीत जर कधी विचार केला तर आपण पर्जन्यमानाविषयी बघू. तर अधिक मासाचा आपण आधीच त्याच्यावरती चर्चा केलेली आहे. म्हणजे अधिक मासाच्या अनुषंगाने पण ठोकताळे दिले. तसे पर्जन्यमानाचे असंख्य प्रकारे ठोकताळे दिलेले आहेत की वारा कसा वाहायला असेल कुठल्या मासामध्ये तर पर्जन्यमान कसं राहील, इंद्रधनुष्य कसं असेल तर पर्जन्यमान कसं राहील, इतर कोणाच्या तरी शकुनांप्रमाणे पर्जन्यमान कसं राहील, असे असंख्य प्रकारचे ठोकताळे दिलेले. म्हणजे हे परत मी ह्या प्रश्नाच्या उत्तराबद्दल पण तेच म्हणेल की ह्या प्रश्नाचं उत्तर देता देता आपण ऐकताना थकून जाऊ, इतके विविध प्रकार त्याच्यामध्ये दिले. अगदी पर्जन्यमानाची सुरुवात केली आपण अशी
तर ह्या पर्जन्यमानाची जे काय आहे ते एखाद्या शनीच्या म्हणजे एखादी रास ही शनीच्या अधिपत्याखाली असेल तर पर्जन्यमान कसं राहील, तीच रास जर कधी राहूच्या अधिपत्याखाली असेल तर पर्जन्यमान कसं राहील. हे जसं झालं तसं ज्येष्ठ महिन्यापासून तर अश्विन महिन्यापर्यंत म्हणजे जी पर्जन्यमानाची महिने असतात, मराठी महिने असतात, याच्यामध्ये जर कधी बृहस्पतीचा उदय झाला तर पर्जन्यमान कसं राहील हे दिलेलं आहे. त्याचबरोबर प्रत्येक राशी गणिक मंगळाच्या उदयाचं आणि मंगळाच्या अस्ताचं फल काय राहील, पर्जन्यमानावरती काय परिणाम होईल हे सुद्धा दिलेलं आहे. त्याचबरोबर 12च्या 12 महिन्यांमध्ये जर कधी शुक्राचा उदय किंवा अस्त झाला, कारण तो केव्हाही होऊ शकतो, बरोबर, आणि तो जर कधी झाला तर पर्जन्यमान आणि वातावरण कसं राहील हे सुद्धा त्यात दिलेलं आहे. पण हे निव्वळ झालं काही ग्रहांच्या बाबतीत, पण त्याच्यात अजून सगळ्यात एक वेगळी गोष्ट जी आढळली मला ती म्हणजे ह्या सहदेव भाडळीमध्ये चैत्र महिन्याच्या काही तिथी दिलेल्या आहेत. म्हणजे त्या ज्या तिथी आहेत त्यात पौर्णिमा आहे, त्याच्यामध्ये वद्य पंचमी आहे, त्यात षष्ठी आहे, सप्तमी आहे आणि नवमी आहे, अशा 5 तिथी दिल्या आहेत. सहदेव भाडळीमध्ये असं म्हटलंय भाडळी सहदेवाला की ह्या 5 तिथींना जे काही वातावरणामध्ये जर कधी ढग जमा झाले असतील तर त्या ढगांची परिस्थिती आणि ढगांची इंटेन्सिटी बघायची आणि त्याच्यावरून पुढच्या 4 महिन्या म्हणजे ह्या मृग नक्षत्रामध्ये पर्जन्यमानाच्या महिन्यांमध्ये कुठल्या नक्षत्राला कसा पाऊस पडेल याचा अचूक अदमास वर्तवलेला आहे. बरं, हे बघा, मला ह्याच्याविषयी जास्त आकर्षण असायचं कारण मी जे आता सांगितलं की चैत्र महिना म्हणजे वर्षाच्या सुरुवातीला जे आभ्र असेल ते 5-6 महिन्यांनंतर येणाऱ्या वर्षा ऋतूबद्दल त्यांनी अदमास दिलेला आहे. मला इथे अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे असं सेम गोष्ट ही बृहत संहितेमध्ये वराह मिहिरने लिहून ठेवलेली आहे. बर, या वराह मिहिरने असं सांगितलंय की होळीला आणि अक्षय तृतीयाला दिवसाचे 4 भाग करायचे आणि त्या 4 भागाचं वातावरण तपासायचं. जे वातावरण असेल तेच पर्जन्यमानातील वर्षा ऋतूतील 4 महिन्यांमध्ये वातावरण असेल. अच्छा, असं वराह मिहिरने शतकाच्या सुरुवातीला म्हटलेलं होतं, शतकाच्या आधी 80 वर्ष, कारण विक्रमादित्याच्या काळामध्ये वराह मिहिर होऊन गेला. बरोबर. तर बघा, त्याच्यावरती पुण्यातल्या काही लोकांनी संशोधन केलं आणि हे सिद्ध करून दाखवलं की जे वराह मिहिरने म्हटलेलं आहे ते खरंच तसं पर्जन्यमान असतं. मग हे जर कधी वराह मिहिर करू शकतो तर 13व्या 12व्या 13व्या शतकात म्हटलेलं सहदेव भाडळीचं काय हरकत आहे करायला. तर खरं मी तर तज्ञांना आवाहन करेल की तुम्ही ह्या गोष्टीचा खरंच अभ्यास करा आणि हे चेक करून बघा की हे खरोखर ठोकताळा बरोबर दिलाय की नाही. बरोबर. म्हणजे हा एक भाग झाला. याचबरोबर पर्जन्यमानाच्या बाबतीत इतर गोष्टी जर कधी आहेत त्याच्यात तर इतक्या वैशिष्ट्यपूर्ण दिल्या आहेत. म्हणजे ही जी पर्जन्य काळातली रोहिणी, मृग, पुनर्वसू, पुष्य, उत्तरा, स्वाती आणि हस्त ही जी नक्षत्र असतात, ह्या नक्षत्रात जर कधी पाऊस पडला किंवा ते नक्षत्र कोरडं गेलं तर त्याचा जनमानसावरती काय होईल ह्याचा सगळा अंदाज, ह्याचे ठोकताळे पण ह्याच्यात दिले आहेत. म्हणजे पर्जन्यमानाने फक्त पीक पाण्याबद्दल नाही सांगितलं तर लोकांच्या सामाजिक राहणीमानावरती काय परिणाम होईल ह्याचे पण अदमास ह्याच्यामध्ये दिलेले आहे. हे तर नुसतं पर्जन्यमानाविषयी झालं मॅडम. आता ह्याच्यामध्ये काय नाही दिलं तर ह्याच्यात विहीर कुठे असेल, म्हणजे जमिनीखाली पाण्याचा झरा कुठे असेल, विहीर खणली तर कुठे लागेल पाणी, त्याचबरोबर किती पाणी लागेल, एखादा हरवलेला मनुष्य कधी परत येईल किंवा एखादं हरवलेलं जनावर ते सुद्धा कधी परत येईल. म्हणून हे शेतकऱ्यांचं मित्र असं पुस्तक आहे. हे तर दिलेलंच आहे. मग स्त्रीला मुलगा होईल का मुलगी होईल याचा अदमास आहे. इतर असंख्य प्रकारचे ठोकताळे या सगळ्या या ग्रंथामध्ये दिलेले आहेत. बरोबर. म्हणजे त्याची परत जंत्री मोठी होत जाईल. बरोबर, नक्कीच. या सगळ्या ठोकताळ्यांवरती आधारित हा ग्रंथ आहे आणि परंतु असं जरी असलं तर तो सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याशी निगडीत असलेल्या छोट्या छोट्या गोष्टींशी संबंधित असलेल्या गोष्टी या ग्रंथामध्ये त्यांनी लिहून ठेवलेल्या आहेत. आणि साहजिकच आहे कारण तत्कालीन कालामध्ये सर्वसामान्य माणसाला याच गोष्टींची, म्हणजे त्याचं पीक पाणी चांगलं होईल का, त्याचं म्हणजे पर्जन्यमान कसं असेल,
आणि एकूणच आपल्या बालकाचं आयुष्य कसं असेल हे जाणून घेण्याची फार उत्कंठा तेव्हा असे. आजही ती आहे, परंतु आज आपण आजही ती आहे, परंतु आपण स्वतःला फार प्रगत समजतो आणि त्यामध्ये ह्या गोष्टी कुठेतरी आपण पाठीमागे ठेवून देण्याचा प्रयत्न करतो. हे सगळं सर जेव्हा जाणून आपण घेतो त्यावेळेस ह्या सगळ्याबरोबर आजही आणि पूर्वीच्या काळी सुद्धा आणि आज सुद्धा मानवाला शकून एखादा जर झाला तर त्याचा अर्थ काय हे जाणून घेण्याची प्रचंड उत्कंठा असते. मला आठवते माझ्या लहानपणी आमच्या मुंबईच्या, म्हणजे मी मुंबईत माझा जन्म झाला, आमच्या गल्लीमध्ये एक पिंगळा यायचा, भल्या पहाटे यायचा आणि त्याचं ते एक वाद्य असायचं, कुडकुड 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 करत असा तो सकाळीच यायचा आणि तो एक त्याच्या तालामध्ये ते गाणं तो म्हणत म्हणत यायचा. परंतु कालौघामध्ये तो हे पिंगळे वगैरे हे कालौघामध्ये आता दिसेनासे झालेले आहेत, परंतु तो शकून सांगत असे आणि ते सांगण्यासाठी बिल्डिंगच्या खाली काही लोक उतरून त्याला विचारत असत की बाबा काय आहे शकून, काय असेल आजचा किंवा काय हे असेल. या शकुनाचं महत्व सुद्धा या सहदेव भाडळीमध्ये प्रचंड आहे. काय सांगाल या शकुनाच्या संदर्भात, कारण ते सर्वसामान्य लोकांना जाणून घेण्याची खूप उत्कंठा आहे. बरोबर आहे. या शकुनाच्या बद्दल सगळ्या लोकांना प्रचंड उत्कंठा असते, तशी मलाही आहे आणि त्याचं कारण मात्र वेगळं आहे. मी जेव्हा रामायणाचा अभ्यास करत होतो, वाल्मिकी रामायणाचा, तेव्हा वाल्मिकी रामायणाच्या अगदी सुरुवातीपासून तर शेवटच्या याच्यापर्यंत, कांडापर्यंत वाल्मिकींनी असंख्य प्रकारचे शकुन त्याच्यामध्ये दिलेले आहेत आणि मला खरं तर त्याच्यावरती अभ्यास करण्याची इच्छा होती. तो कधीतरी करेनच मी. पण दुसरी अशी गोष्ट आहे की सामान्य माणसाच्या शकुनाचा विचार केला तर कावळा ओरडला तरी सुद्धा काहीतरी शकुन त्यांच्या मनामध्ये असतो. मांजर आडवं गेलं तर आपल्याला माहिती आहे की काम व्हानी असं आपण म्हणतो, पण ह्या शकुनाच्या बाबतीत ह्या ग्रंथामध्ये अतिशय सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. आपण अगदी सुरुवात करू ती म्हणजे पाल पडण्यापासून. ह्या ग्रंथामध्ये पाल अंगावरती पडली तर ती कुठल्या अवयवावरती पडली ह्याच्याबद्दलचे शकुन तर दिलेलेच आहे, पण ती पाल कुठल्या वेळी पडली, कुठल्या प्रहरी पडली, कुठल्या पक्षात पडली, कुठल्या तिथेला पडली, कुठल्या नक्षत्रावरती पडली हे सुद्धा दिलेलं आहे. मग ती स्त्रीच्या अंगावरती पडली की पुरुषाच्या अंगावरती पडली, आणि असं करता करता 31 अवयवांचा उहापोह केलेला आहे. म्हणजे स्त्री किंवा पुरुषाच्या 31 अवयवांवरती पाल पडली तर त्याचं शकुनफल काय असेल हे इतकं सविस्तर त्यात दिलेलं आहे. हे सगळं सविस्तर देत असताना त्यात पाली बरोबर सरड्याचा पण उहापोह केलाय. मग सरडा 2 प्रकारे असतो. बऱ्याच वेळा कधी तो पायावरून वरती अंगावरती चढतो किंवा नाही तर वरतून खाली पडतो अंगावरती. मग तो सरडा जर कधी चढला तर तो किती अंतरावरती चढला, कुठल्या अवयवापर्यंत चढला, मग त्या कुठल्या अवयवावरती येऊन तो थांबला, मग त्याप्रमाणे काय शकून आहे हे सगळं दिलं. मग तेव्हा परत सगळ्या अवयवांची उहापोह झाली. म्हणजे बघा किती सविस्तर आहे. हे झालं पालीविषयी, हे झालं सरड्याविषयी. अहो आपल्याला जी शिंक येते ह्या शिंकेविषयी पण अतिशय सविस्तर दिलेलं आहे. मग त्या शिंकेची सुरुवात कशी केली त्याच्यामध्ये, किंवा शिंकेचा नुसता स्वर तुम्हाला ऐकू आला तर तो कुठल्या दिशेने आला, मग त्याच्याप्रमाणे त्याचा बल असेल. मग ती शिंक देणारी व्यक्ती तिचं तोंड कुठल्या दिशेला असेल त्याच्याप्रमाणे पण फल दिलेलं आहे. आणि मग त्या शिंकेचा स्वर उच्च असेल की सामान्य असेल की अगदी हळू असेल त्याच्याप्रमाणे पण त्याचे फल दिलेले आहेत. मग हे सगळं देता देता पुढे मग शिंक कुठे आली, मग ती स्थाना परतवे, मग आसनावरती आली, मग ती पलंगावरती आली, ती दान देताना आली, भोजन करताना आली, कुठे आली शिंक त्याच्याप्रमाणे पण फल दिलंय. मग ते त्याबरोबर ते सगळं देत असताना इतर सगळ्या प्रकारचे पण गोष्टी दिल्या आहेत. म्हणजे तुम्हाला जर कधी स्त्रीची शिंक ऐकू आली तर तुम्ही एक विशिष्ट कॅल्क्युलेशन करायचंय. मग ते कॅल्क्युलेशन त्याच्यामध्ये दिलेलं आहे. स्त्रीची शिंक ऐकू आल्याबरोबर तुम्ही तुमची सावली जी आहे ती मोजायची आपल्या पावलांनी. त्या संख्येमध्ये 12 मिळवायचे आणि त्याला 8ने भागायचं. जी बाकी येईल मग त्याप्रमाणे त्याचे फळ दिलेले. 2 आले तर काय, 3 आले तर काय, 4 आले तर काय, 5 आले तर काय. म्हणजे बघा किती सविस्तर असं सगळं दिलेलं आहे. मग हे सगळं देत असताना वाराच्या कुठल्या प्रहराला आली, कुठल्या तिथीला आली, कुठल्या वेळी आली
तर ती शिंक एखाद्या स्त्रीची ऐकू आली तर जसं पावलांचं मी आता सांगितलं, त्याचबरोबर ती स्त्री कुठल्या जातीची होती, ती काय व्यवसाय करत होती, तिने किती मोठ्याने शिंक दिली की किती हळुवारपणे शिंक दिली, त्याच्या सकट त्याचं फळ दिलेलं आहे. पण याचबरोबर जसं मी आता सांगितलं की कावळ्याच्या बाबतीत आपल्याला पहिलं तोगे काऊ कोकत आहे शकून गै माये सांगत आहे असं ज्ञानेश्वरांनी पण म्हटलेलं आहे. कारण त्या काळात पण त्या कावळ्याच्या शकुनाचा बराच उहापोह केलेला आहे. तसं कावळ्याचे विविध प्रकारचे शकून याच्यामध्ये तर दिलेलेच आहे, पण कावळ्याबरोबर पिंगळा म्हणजे छोटं घुबड असतं ते, होला, याचे पण शकून दिले. मग हे सगळे कावळा म्हणा, होला म्हणा, किंवा कोंबडा हरवणं किंवा कोंबड्याचा आवाज मध्येच येणं, याचे शकून जसे दिलेले आहेत तसं वैशिष्ट्यपूर्ण शकुनाचा एक भाग याच्यामध्ये जो दिलेला आहे तो म्हणजे कुत्र्याचा श्वान शकून. कारण मांजरीचा शकून सगळ्यांना माहितीये की मांजर गेली, ओरडली, रडली, आवाज आला तर काय येईल. पण तू श्वानाचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला आता बऱ्याच वेळा आपण बाहेर पडतो त्यावेळेस आपल्याला कुत्रा काहीतरी करताना दिसतो. मग तो जर कधी आपल्या उजव्या हाताने त्याचा डावा कान खाजवत असेल तर काय शकून असेल. त्याने जर कधी डाव्या पायाने त्याचा उजवा कान खाजवला तर काय होईल. त्याने अंग खाजवताना पोटावरती पाय नेला तर काय होईल. तो तिरपा बसला असेल तर काय होईल. इतकं सविस्तर शकुनांचं ह्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. बरोबर. म्हणजे बघा, नुसता शकुनाचा विचार केला तर आपला किती वेळ मी ते सांगतोय. नक्कीच या ग्रंथामध्ये किती असेल सविस्तर, त्याचं विस्तृत त्याचं वर्णन ह्या ग्रंथामध्ये सहदेव भाडळी या ग्रंथामध्ये करून ठेवलेलं आहे. आणि ते जेव्हा हा ग्रंथ जर कोणी वाचेल तर निश्चितच त्याला ते माहिती होईल. आणि मला अजिबात ह्याच्यामध्ये शंका नाहीये की जर एखाद्या जिज्ञासू माणसाने हा जर ग्रंथ वाचनासाठी घेतला तर तो बहुतेक हा संपूर्ण संपल्याशिवाय तो ग्रंथ बाजूला ठेवेल असंही मला काही वाटत नाही. कारण एवढं त्याच्यामध्ये अद्भुतता दडलेली आहे आणि फार सोप्या आणि सुंदर भाषेमध्ये त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. सर, हे सगळं असताना ज्यावेळेस आपण आता शकुनांचा तुम्ही माहिती दिलीत किंवा शकून कशा पद्धतीने सांगितलेले आहेत या ग्रंथामध्ये याची माहिती दिली, त्याचबरोबर ज्योतिषशास्त्र आणि फलज्योतिष ह्याचा देखील खूप चांगला संबंध आपल्या वैयक्तिक जीवनाशी जडलेला असतो. हे फलज्योतिष काय आहे या संदर्भामध्ये सुद्धा या ग्रंथामध्ये खूप सविस्तर असं लिहून ठेवलेलं आहे. काय सांगाल, फलज्योतिष आपल्या जीवनाशी कसं निगडीत आहे ते? फलज्योतिष काय, आता ऋतुप्राप्तीचे फल तर आपण यापूर्वी पाहिले, जन्म नक्षत्राचे तर फल यापूर्वी पाहिले, पण मग हे फलज्योतिष इथे वर्तवताना संवत्सराचे फल दिले आहेत. आता संवत्सराचे जे फल आहेत ते संवत्सराच्या नावानिशय असलेले लोकांना माहिती आहे की बा शुभकृत असेल तर त्या वर्षामध्ये शुभ होईल, किंवा प्लव असेल तर त्यावेळेस काय होईल, असं वेगवेगळं दिलेलं आहे. विकृती नाम संवत्सर असेल तर त्यावेळेस काय होईल. आता हे नावाप्रमाणे फल वेगळे, पण तू ह्या सहदेव भाडळीमध्ये वेगळेपणा असं दिसतो की ते तर दिलेच आहेत नावाप्रमाणे, पण तू त्याचबरोबर संवत्सर सुरू झालं त्या दिवशी कुठला वार असेल त्याप्रमाणे फल दिले. बर, म्हणजे एखादी गोष्ट सविस्तरपणे एलॅबोरेट करायची तर हे या ग्रंथातूनच शिकलं पाहिजे. कारण ज्योतिषशास्त्रावरचे जे काही इतर ग्रंथ आहे, जेवढे माझ्या काही वाचनामध्ये आले त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा असतो उहापोह केलेला, पण तो फार त्रोटक असतो, तो सीमित असतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल नक्षत्रावरती दिलं असेल तर नक्षत्र, पण ह्या ग्रंथामध्ये बघा नक्षत्राचा विचार केलेला आहे, वाराचा विचार केलेला आहे, करणाचा विचार केलेला आहे, योगाचा विचार केलेला आहे, तिथीचा विचार केलेला आहे, मासाचा विचार केलेला आहे, संवत्सराचा विचार केलेला आहे, प्रहराचा विचार केलेला आहे, दिवस आहे की रात्री याचा विचार केलेला आहे, पक्षाचा विचार केलेला आहे. अहो काय नाही, कसं म्हणजे बघा ना, केवढी कुठलीही लिस्ट म्हटली तर केवढी लांबत जाते. बरोबर. आणि हे ह्याचा सगळा विचार करून मग ते काय होईल त्याच्याप्रमाणे त्याचे फल दिले. मग हे सगळे जन्माविषयी असतात, पर्जन्यमानाविषयी आहेत, तर पण सगळे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. मग ह्याच्यामध्ये 12 राशी दिलेल्या आहेत. ह्या 12 राशींचे नावं आपल्याला सगळ्यांना माहिती असतात, त्याचे फल सगळ्यांना माहिती असतात. सिंहरास कशी, कुठली, मेषरास कुठली किंवा काय ते हे आपण वाचतही असतो, बघतही असतो टीव्हीवरती. पण ह्याच्यातलं वैशिष्ट्य म्हणजे ते देताना योग किती 11 आहेत,
मग नक्षत्र 27 आहे, करण 27 आहेत, मग पक्ष कुठले, मग तिथ्या कुठल्या, मग ह्या तिथ्यांचं वैशिष्ट्य काय, त्याचा एकमेकाशी संबंध काय, हे सगळं देत देत त्याचे जे काही फल आहेत, फलनिष्पत्ती आहे, ही सगळी ह्याच्यामध्ये दिलेली आहे. मग ही फलनिष्पत्ती देता देता अशा असंख्य गोष्टी आहे की म्हणजे फॉर एक्झाम्पल जर कधी नुसता विचार केला तर वाराप्रमाणे एखादी गोष्ट तुम्ही केली तर त्याच्यातून तुम्हाला यश मिळेल की अपयश मिळेल, तुमच्या राशीशी संबंध काय, तुमच्या जन्म नक्षत्राशी संबंध काय, मग तुमच्या नाव राशीशी संबंध काय, असंख्य पॅरामीटर हे त्याच्यामध्ये दिलेले असतात. आणि हे देता देता त्यांनी काही चंद्रमास दिलेत. हे चंद्रमासाचा संबंध असा आहे की तुमच्या पीक वृद्धीसाठी काय करता येईल, मग ते त्याच्यासाठी कशा प्रकारे ज्योतिषशास्त्र बघितलं पाहिजे, असे असंख्य प्रकारचे हे फळ म्हणजे ज्याची फलनिष्पत्ती म्हणून ही अशी सगळी याच्यामध्ये दिली. बरोबर. सर, ह्या ग्रंथाच्या अनुषंगाने आपण बघितलं, अंदाज बघितले, अदमास बघितले, शकून बघितले, फलनिष्पत्ती बघितली. आता आपण येऊया मुहूर्ताकडे, कारण मुहूर्त हा देखील आपल्या जीवनामध्ये अत्यंत अविभाज्य असा एक क्षण असतो किंवा ती वेळ असते. मुहूर्तावरती आपण अनेक चांगल्या कामांचा शुभारंभ करत असतो आणि मुहूर्ताला केलेली, शुभ मुहूर्तावरती केलेली कामं ही नेहमीच यशस्वी होतात, त्याची फलनिष्पत्ती चांगली असते असं म्हटलं जाते. आणि म्हणूनच 3:30 मुहूर्ताला अनेक ठिकाणी चांगल्या चांगल्या कामांचा शुभारंभ केला जातो. त्या व्यतिरिक्तही एखादं जर चांगलं काम करायचं असेल तर मुहूर्त बघितला जातो, वेळ बघितली जाते आणि कामाला सुरुवात केली जाते. या मुहूर्तांच्या संदर्भामध्ये या ग्रंथामध्ये काही लिहून ठेवलेलं आहे का? अगदी हा मुहूर्तांचाच ग्रंथ आहे असं मी एक वेळेस म्हणेल. म्हणजे बघा, अदमास म्हटलं तर अदमासाचा ग्रंथ आहे असं मी म्हणेल, शकुनांचा ग्रंथ आहे हा म्हणेल, पण मुहूर्तांचा मला म्हणायला पाहिजे. याचं कारण इतक्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत सविस्तर आणि सांगोपांग विचार केलेला जर कधी हा ग्रंथ आहे तर मग ह्याच्यामध्ये आपोआपच सगळ्या प्रकारच्या गोष्टींचे मुहूर्त दिले असतात. आणि ते देण्याचं कारण पण आहे. सामान्य माणसाला मुहूर्त का बघायचा असतो तर त्याला एखाद्या कार्यारंभ केल्यानंतर त्याच्यातून यश हवं असतं आणि त्याची अशी ठाम समजूत असते, जर कधी एखाद्या शुभ मुहूर्तावरती, शुभ घडीला, शुभ बाकीच्या पॅरामीटर्स लावून असे जर कधी आपण सुरुवात केली तर आपल्याला नक्की यश मिळेल. मग याच्यामध्ये काय दिलंय तर याच्यामध्ये बैल, गाय, घोडा, कोंबडा, कुत्रा, म्हणजे त्या काळामध्ये जे काही प्राणी विकत घेतले जात होते किंवा विकल्या जात होते, या सगळ्या प्राण्यांना विकत कधी घ्यायचं आणि विकायचं कधी याचा मुहूर्त दिलेला आहे. मग हे सगळं जे काय आहे त्याच्यामध्ये म्हैस पण आली. मग हे सगळं काही आहे. याचबरोबर ही जनावरं खरेदी कधी करायची आणि विक्रीचं जसं दिलंय ना तसं व्यापाराचं पण दिलंय. मग व्यापार किंवा तुमच्या नवीन दुकानाचा शुभारंभ कधी करायचा ह्याचे मुहूर्त दिलेले. मग हे व्यापाराचे झाले, त्याबरोबर एखादी गोष्ट विकायची कधी, मग त्याचे पण मुहूर्त दिले. पण हे सगळे जे काही आहेत म्हणजे त्याच्यासाठी मग नक्षत्र आहे, मग त्याच्यासाठी वार आहे, पॅरामीटर आहे, इतर सगळे वेगवेगळे पॅरामीटर्स आहेत. मग त्याच्यात सुनेची ओटी भरणं झालं, रोग्याला प्रथम स्नान करणं झालं, ऑपरेशन कधी करायचं ह्याचं पण म्हणजे सर्जरी कधी करायची ह्याचं दिलेलं आहे. नवीन वस्त्र, नवीन दागिना कधी परिधान करायचा, चूल तुम्ही जर कधी नवीन केली असेल तर ती पहिल्यांदा कधी पेटवायची, ह्याच्या सकट सगळे मुहूर्त दिले. म्हणजे मी हे फक्त स्कॅटरली सांगितलं, हे असं सिक्वेन्शियली प्रचंड मोठी लिस्ट आहे या सगळ्या ह्याची. नुसतं आपण दुसरं जर कधी म्हटलं की घर बांधण्याचा, कारण तो जिव्हाळ्याचा प्रश्न असतो प्रत्येकाचा. आयुष्यभराची पुंजी लावून लोक घरं बांधतात आणि त्यांना अशी अपेक्षा असते की नवीन घर हे वास्तूच्या दृष्टीने अतिशय शुभ लाभावं आपल्याला. आणि म्हणून त्यांची प्रत्येक वेळेस अशी इच्छा असते की प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही शुभ घडीला व्हावी, म्हणजे सुमुहूर्तावरती व्हावी. मग त्याचे मुहूर्त तर ह्याच्यात दिलेलेच असणार आहे आणि ते दिलेले आहे. म्हणजे शुभारंभ घराच्या बांधणीला कधी करायचा, मग घराची भिंत सुरुवात कुठून करायची, केव्हा करायची, कुठल्या मुहूर्तावरती करायची. मग ही भिंत झाल्यानंतर आपल्या घराची चौकट कधी बसवायची, ती चौकट बांधल्यानंतर त्याचा छत कधी बांधायचं, त्याचबरोबर त्याचं दार झालं, छत झालं, मग ते पूर्ण सगळं घर झाल्यानंतर त्या घराची वास्तुशांत कधी करायची, त्या घराचा गृहप्रवेश कधी करायचा, हे सगळं दिलेलं आहे. पण मला ह्यातलं नवीन असं वाटलं, म्हणजे वेगळं असं वाटलं की शेतकऱ्याच्या निगडीत असंख्य मुहूर्त दिलेत. म्हणजे बघा आता त्याची लिस्ट केवढी मोठी आहे, म्हणजे त्याच्यात पण आपल्याला परत थकायला होईल. बरोबर. म्हणजे एखादं नवीन झाड केव्हा लावायचं ह्याचा मुहूर्त दिलाय,
मग कधी पेरायचं ते त्याचा मुहूर्त दिलेला आहे, नांगर कधी धरायचं त्याचा मुहूर्त दिलेला आहे, लावणी कधी करायची त्याचा मुहूर्त दिलेला आहे. मग शेतामध्ये राखणीला जर कधी राहायला जायचं असेल तर ते छोटस जे झोपडं बांधतो ते झोपडं बांधण्याचा मुहूर्त दिलेला आहे, म्हणजे ते पण सोडलेलं नाही. मग हे झोपडं बांधून झाल्यानंतर धान्य तयार होईल, मग धान्याची कापणी केव्हा करायची हे आहे. मग ते जे धान्य कापणी केल्यानंतर खळ्यामध्ये नेतो आपण, मग त्या खळ्यातला खांब कधी उभा करायचा ह्याचा मुहूर्त दिलाय. मग त्या खळ्यामध्ये धान्य कधी मळणी करायची ह्याचा मुहूर्त दिलाय. मळणी झालेलं धान्य हे पोत्यामध्ये भरून त्याची रास कधी करायची ह्याचा मुहूर्त दिलाय. मग ही जी रास आहे ही रास कधी मोजायची, कुठल्या मुहूर्तावरती मोजायची की जेणेकरून ती आपल्याला लाभेल ह्याचा मुहूर्त दिलेला आहे. मग याच्या पुढे ही जी रास आपण घरच्यासाठी कधी वापरतो म्हणून घरी ते कधी न्यायचं, ट्रान्सपोर्ट करायचं ह्याचा मुहूर्त दिलाय. मग घरी दिलेलं कणगीतलं धान्य हे कधी बाहेर काढायचं याचा मुहूर्त दिलेला आहे. बाहेर काढलेलं धान्यापासून अन्न कधी तयार करायचं ह्याचा मुहूर्त दिलेला आहे. मग इतर फळं फुलं जे काही आले असतील ते कधी वापरात आणायचे ह्याचा मुहूर्त दिलेला आहे. याचबरोबर तेलाचा घडा, ऊसाचा घडा हा कधी सुरू करायचा आणि त्याच्यातून उत्पन्न कधी सुरू करायचं ह्याचे मुहूर्त दिलेले. बर, काय बाकी ठेवलं नाही. पण ह्याच्यात अजून नवीन आणि वेगळं सांगायचं हे ते म्हणजे मॅडम ह्या सगळ्या मुहूर्तांबरोबर ह्या आपल्या शेतामध्ये बुजगावणं कधी उभं करायचं ह्याचा पण मुहूर्त दिलेला. बरं, म्हणजे काहीही बाकी ठेवलेलं नाही. आणि म्हणून मला हा ग्रंथ खूप भावला की ह्याच्यामध्ये कुठल्याही आपल्या सामान्य जीवनाशी निगडीत असलेल्या कुठल्याच गोष्टीचा उहापोह केला नाही असं. बरोबर. बरं, हे सगळं संवादात्मक आहे, हे सर्वाला गेत आहे, ह्याला सर्वाला चल आहे, ह्याला यमक आहे. त्याच्यामुळे ते वाचायलाही मजा येते, लक्षात ठेवणं पण सोपं जातं. बरोबर. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की हा किमान लोकांनी वाचावा, संदर्भ याचे लावावेत. ह्याचा सामान्य जनांनी नक्की त्याच्या ठोकताळ्यांचा कुठेतरी आपल्या जीवनाशी काही निगडीत असं कार्यकारण भाव शोधून काहीतरी त्याचं आपल्याला प्रचिती येते का हे बघावं. आणि माझं तज्ञांना पण हे आव्हान आहे की त्या तज्ञांनी याच्यावरती नक्की अभ्यास करून याची पडताळणी करावी की ते जे 12व्या 13व्या शतकामध्ये त्यांनी सांगितलेले मग शकुन असू दे, ठोकताळे असू दे, आदमा असू दे, मुहूर्त असू दे, याच्यात कितपत तथ्य आहे. मी कुठेही माझ्या बाजूने दावा करत नाही की हे सगळं सत्य आहे, पण तो मला जो अनुभव आलाय तो तर मी सांगितलाच की मला विहीर खणताना आलेला अनुभव म्हणा किंवा मी इतर जे कॅल्क्युलेशन करून दाखवलं हे सगळं सत्य जुळत आहे. मग हे कोणीतरी करायला पाहिजे. आणि म्हणून माझं या शेवटच्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये माझं शेवटचं म्हणणं असं आहे की कृपया ह्या ग्रंथाची कास धरा, या अभ्यास करा, याचा रेफरन्स म्हणून वापरा, ते पडताळून बघा आणि असेल तर कुठेतरी ते समाजासमोर इतरांनी पण आणण्यास प्रयत्न करा. नक्कीच, नक्कीच सर. असं आहे. ग्रंथमंथन ह्या आमच्या विशेष अशा कार्यक्रमामध्ये आपण ग्रंथांची ओळख करून घेतोय आणि या कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच आपण असा एक ग्रंथ घेतला की जसं सरांनी त्याचा उल्लेख केला की हा शेतकऱ्यांचा मित्र असा असलेला ग्रंथ आहे. कारण शेतकऱ्यांशी संबंधित अनेक बारीक सारीक गोष्टींचा उहापोह या ग्रंथामध्ये केलेला आहे आणि तो वाचनीय अशा पद्धतीने आहे की त्याला एक प्रकारची गेयता आहे आणि अत्यंत साध्या शब्दांमध्ये, सोप्या शब्दांमध्ये की जे सर्वसामान्य माणसाला ते शब्द समजतील, रुचतील, भावतील अशा शब्दांमध्ये ह्या ग्रंथाची रचना केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा मित्र असलेल्या सहदेव भाडळी या ग्रंथाचं वाचन, त्याचं आकलन आणि जे जिज्ञासू आहेत त्यांनी जसं मोहन सरांनी सांगितलं त्याप्रमाणे त्याचा रेलेव्हन्स जर आपण आपल्या आयुष्याशी कुठेतरी जर लावून बघितला आणि त्याच्यात जर कुठेतरी जर साधर्म्य किंवा आपले ठोकताळे जर बरोबर आले तर निश्चितच या ग्रंथामध्ये लिहून ठेवलेल्या 12व्या शतकामध्ये लिहून ठेवलेल्या गोष्टी ह्या सत्य आहेत की असत्य आहेत ह्या आपण पडताळून बघू शकतो, किमान एक जिज्ञासा म्हणून तरी पडताळून बघू शकतो. आणि गेल्या 2-3 महिन्यामध्ये या ग्रंथाची चर्चा होती, त्यामुळेच किंबहुना सहदेव भाडळी हे नाव चर्चेत आलं, या ग्रंथाचं नाव चर्चेत आलं आणि ते होतं श्रावण अधिक मास जर आला तर काय होईल. मला वाटते कोरोनाच्या वेळेस सुद्धा, कोरोनाच्या अगोदर एका लेखिकेने लिहून ठेवलेलं होतं की दर 100 वर्षांनी म्हणजे 2021 मध्ये 2020 मध्ये असा काहीतरी एखादी विषाणूची लाट येईल किंवा अशी एखादी महामारी येईल की ज्याच्यामुळे अनेक लोकांना त्याचा त्रास होईल आणि ते खरं झालेलं होतं. तसंच काहीसं भाकीत
आपण भाकीत नको म्हणूया, आपण ठोकताळे म्हणूया, अंदाज म्हणूया, अदमास म्हणूया, या ग्रंथामध्ये लिहून ठेवलेले आहेत की जे सर्वसामान्य लोकांच्या अत्यंत जिव्हाळ्याचे आहेत. मग ते मुहूर्ताच्या अनुषंगाने असू देत किंवा फलज्योतिषाच्या संबंधाने असू देत, बाळाच्या जन्मापासून त्याची काय कर्तव्य किंवा त्याच्या संदर्भामध्ये काय काय करायला पाहिजे या संदर्भाने असू देत, किंवा शेतकऱ्यांच्या पीक पाण्याच्या संदर्भाने असू देत. निश्चितच या ग्रंथाचं अंतरंग काय आहे हे जाणून घेण्याची जिज्ञासा मोहन सरांनी या ग्रंथासंदर्भात सांगितलेल्या विस्तृत अशा माहितीनंतर चालवलेली असणारच. त्यामुळे तुमच्या जवळचं जे मोठं ग्रंथालय असेल त्या ग्रंथालयात निश्चित जा. सहदेव भाडळी हा जर ग्रंथ कुठे आढळला तर त्याचं वाचन करा. नुसतं वाचन नको तर जिज्ञासूंनी त्यातील ठोकताळ्यांचा अंदाज बांधा आणि पुन्हा एकदा हे सर्वसामान्यांचा हा ग्रंथ सर्वसामान्यांपर्यंत जर आणला तर शेतकऱ्यांना त्याचा उपयोग होईल आणि पुन्हा एकदा आपला भारत सुजलाम सुफलाम आहेच, परंतु तो अधिक चांगल्या पद्धतीने वैभवशाली होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. मोहन सर, तुम्ही या ग्रंथमंथन कार्यक्रमामध्ये सहदेव भाडळी या ग्रंथासंदर्भामध्ये अत्यंत अनमोल आणि उत्कंठावर्धक अशी माहिती दिलीत, त्याबद्दल संपूर्ण कोकणसात लाईव्हच्या परिवारातर्फे मी तुमचे खूप खूप आभार मानते. सरांबरोबर आपली ही चर्चा कायम पुढे चालू राहणारच आहेत आणि लवकरच आपण एक असाच सुंदर असा ग्रंथ घेऊन आपण पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहोत ग्रंथमंथन या कार्यक्रमात. तोपर्यंत मी तुमची रजा घेते आणि मोहन सर, तुम्ही आम्हाला ही जी माहिती दिलीत त्याबद्दल संपूर्ण कोकणसाद लाईव्हच्या परिवारातर्फे मी तुमचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.